वेलकम टू महाराष्ट्र इंजिनिअरिंग अकॅडमी। ह्या व्हिडिओमध्ये आपण हॉल तिकीट कशाप्रकारे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे किंवा कुठल्या वेबसाईटवरून तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करता येईल हे आपण बघणार आहे। बघा, भरपूर विद्यार्थ्यांच्या कमेंट होत्या आम्हाला फिजिक्स केमिस्ट्री आणि मॅथ्सच्या नोट्स द्या। बघा, ऑलरेडी सगळ्या नोट्स टेलिग्राम चॅनलवरती पोस्ट केलेल्या आहेत। तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा। टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। बघा, तुमची जी एक्झाम होणार आहे ती ऑनलाईन एक्झाम होणार आहे, त्याच्या इन्स्ट्रक्शनचे व्हिडिओसुद्धा मी बनवलेले आहेत। म्हणजे जे रेग्युलरचे स्टुडंट्स होते त्यांच्यासाठी ज्या इन्स्ट्रक्शन होत्या त्या इन्स्ट्रक्शन सेम तुमच्यासाठी असतील, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा। आता आपण बघू कशाप्रकारे तुम्हाला तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे ते। गूगलमध्ये सर्च करा MSBTE सर्च केल्यानंतर बघा अशा प्रकारे वेबसाईट ओपन होते। वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथे लेटेस्ट न्यूजमध्ये तुमच्या काही ज्या न्यूज असतात त्या फ्लॅश होतात। आता आपल्याला ऑनलाईन ॲक्टिव्हिटीजमध्ये जायचं आहे। ऑनलाईन ॲक्टिव्हिटीजमध्ये गेल्यानंतर बघा समोर तिथे तुम्हाला ऑनलाईन ॲक्टिव्हिटीज 2020 आणि 21 दिसतं आहे। तिथे तुम्ही हॉल तिकीट फॉर विंटर 2020 एक्झामिनेशन त्याच्यावरती क्लिक करा। इथे क्लिक केल्यानंतर समोर नवीन विंडो ओपन होते। त्या विंडोमध्ये तुम्हाला एंटर एनरोलमेंट नंबर किंवा एंटर सीट नंबर सांगतो। सीट नंबर तुमच्याकडे नसेल तुम्ही तिथे एनरोलमेंट नंबर पुट करा। एनरोलमेंट नंबर फिल केल्यानंतर सबमिट करा। सबमिट केल्यानंतर तुमचं तिथे हॉल तिकीट तिथे ओपन होईल। बघा इथे मी पुट केलेलं आहे। बघा हॉल तिकीट तिथे ओपन झालेलं आहे। बघा समोर तुम्हाला इन्फॉर्मेशन दिसते, सिरियल नंबर, एनरोलमेंट नंबर, कॅन्डिडेट नेम, स्कीम, सीट नंबर, इन्स्टिट्यूट कोड, सेंटर कोड अशी सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथे दिसत आहे। तर तुम्ही सीट नंबरवरती क्लिक करा। सीट नंबरवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे समोर मी क्लिक करतो सीट नंबरवरती। सीट नंबरवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे तुमचं हॉल तिकीट ओपन झालेलं आहे। तुम्ही ज्या कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये शिकत आहात ते तुमचं ते नाव सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला जी दिसेल, कॅन्डिडेट नेम, एक्झाम सेंटर कोड, प्रोग्राम कोर्स कोड, म्हणजे तुमची ब्रांच कोणती आहे सगळं इन्फॉर्मेशन तिथे दिसेल। तुमचे सब्जेक्ट कोणते आहेत बघा, इंग्लिश, बेसिक सायन्स, बेसिक मॅथमॅटिक्स। बघा तो शेवटचं तुमचं इन्स्ट्रक्शनच्या वरती दिसतं आहे ते सगळे तिथे सब्जेक्ट आहेत आणि कुठले प्रॅक्टिकल कुठले थेरी सब्जेक्ट आहेत हे सगळं तिथे तुम्हाला दिसत आहे। अशा प्रकारे तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता। आणि ऑलरेडी तुम्हाला टाईमटेबल कसं बघायचं हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे। ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा तर तुम्हाला तुमचं टाईमटेबल माहीत नसेल तर। बघा अशा प्रकारे आपण बघितलं की हॉल तिकीट कशाप्रकारे डाउनलोड करतात आणि कुठले सब्जेक्ट तुम्हाला जिथे आहेत हे सगळं आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलं। बघा मी दिलेली इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। बाजूला जे बेल आयकॉन बटन ते प्रेस करा म्हणजे आमच्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओची इन्फॉर्मेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटेल। थँक्यू।